हॅलो स्टुडंट्स, आय एम ए समृता नंदाल, वर्किंग ॲज अ लेक्चरर इन इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंट ॲट SPM पॉलिटेक्निक कुमटे सोलापूर. दिस इज थर्ड व्हिडिओ लेक्चर ऑन युनिट 3, डिजिटल सेल्युलर मोबाईल सिस्टीम. इन प्रिवियस लेक्चर वी हॅड डिस्कशन ऑन GSM आर्किटेक्चर. सो द GSM सिस्टीम कन्सिस्ट ऑफ मेनली मोबाईल स्टेशन, बेस स्टेशन सबसिस्टीम, नेटवर्क स्विचिंग सबसिस्टीम अँड ऑपरेशन सबसिस्टीम. वी हॅड ऑलरेडी डिस्कस्ड वॉट इज द वर्किंग अँड वॉट इज द फंक्शन ऑफ ऑल दिस सबसिस्टीम्स इन GSM आर्किटेक्चर. सो इन टुडेज व्हिडिओ लेक्चर वी विल डिस्कस अ न्यू बिट ऑफ GSM, दॅट इज GSM रेडिओ सबसिस्टीम. सो विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ सबसिस्टीम इन द सेन्स, यामध्ये आपण तर GSM जी अलोकेट केलेली फ्रिक्वेन्सी आहे तर ती कशी डिवाइड केलेली आहे आणि ते यूजरपर्यंत कसं अलोकेट केलेलं आहे आपण बघणार आहोत. तर ह्याच्यामधला फर्स्ट पॉईंट बघा काय आहे. दिस इज द इंट्रोडक्शन ऑफ दिस GSM रेडिओ सबसिस्टीम. GSM ओरिजिनली यूज 225 MHz सेल्युलर बँड, बट नाव इट यूज्ड इन मेनी बँड्स. विद्यार्थी मित्रांनो, GSM जो आहे तो डिफरंट बँडवरती वर्क होतो. जसं की आपण GSM जेव्हा तुम्ही एखाद्या प्रोजेक्टसाठी जेव्हा घ्यायला जाता एखाद्या शॉपमध्ये, तर तुम्ही तिथे स्पेसिफिकेशन सांगावं लागतं की तुम्ही GSM कुठला यूज करणार आहे. GSM 900 यूज करणार आहे, 800 यूज करणार आहे, तर त्याप्रकारे. तर आपण जे आज स्टडी करतो आहे, ह्या युनिटमध्ये स्टडी करतो आहे, तर तो GSM आहे GSM 900. तर GSM 900 ओरिजिनली, तर तो जेव्हा डेव्हलप केलेला आहे तेव्हा फक्त दोनच बँडवरती, तो सेल्युलर बँडवरती आपण यूज करायचो. बट आत्ताच्या काळात जे लेटेस्ट किंवा काही डेव्हलपमेंट झालेले आहेत त्याच्यामध्ये, त्यामध्ये आपण मेनी बँडसुद्धा यूज करतो आहे. तर आता लक्षात ठेवा, तर हे जे दोन बँड्स आहेत 225 MHz सेल्युलर बँड्स आहेत, तर ते आपण कशासाठी यूज करतो आहे, GSM 900 साठी. सो जे काही GSM आहे तर ते 225 MHz. तर 225 MHz काय आहेत ते आपण पुढच्या बीटमध्ये एक्सप्लेन करूयात. नेक्स्ट इज अ फर्स्ट बँड इज 890 to 915 MHz फॉर सबस्क्रायबर टू बेस ट्रान्समिशन कॉल्ड रिव्हर्स लिंक और अपलिंक. तर फर्स्ट जो बँड आहे, तर 225 MHz फर्स्ट जो बँड आहे, तर तो आहे 890 to 915 MHz. तर हे 25 MHz पहिला बँड आहे. तर हे 25 कसं काय आपल्याला जर कॅल्क्युलेट करायचं असेल, तर 915 - 890 करून बघा, तुम्हाला 25 हा आन्सर मिळेल. तर हा कुठला बँड आहे, हा सबस्क्रायबर टू बेस म्हणजे अपलिंक, मोबाईल स्टेशन टू बेस स्टेशन. सबस्क्रायबर इन द सेन्स मोबाईल स्टेशन, मोबाईल स्टेशन टू बेस म्हणजे तो अपलिंक असेल आणि त्याला रिव्हर्स लिंक असे आपण म्हणतो. आणि दुसरा जो बँड आहे, द सेकंड बँड इज 935 to 960 MHz फॉर बेस टू सबस्क्रायबर. बेस टू सबस्क्रायबर इन द सेन्स हा डाऊन लिंक आहे आणि हा फॉरवर्ड लिंक पण आहे. तर हा पण 25 MHz आहे. तर 25 कसं काय कॅल्क्युलेट करण्यासाठी, 960 - 935 करून बघा, तुम्हाला 25 आन्सर मिळेल. अ GSM सिस्टीम हॅज अप टू मॅक्सिमम ऑफ 200 फुल डुप्लेक्स चॅनल्स पर सेल. तर जो काही GSM सिस्टीम आहे, तर तो आपल्याला मॅक्सिमम किती चॅनल्स देऊ शकतो फुल डुप्लेक्सचे, 200 चॅनल्स देऊ शकतो, ते पण पर सेल. एका सेलसाठी 200 फुल डुप्लेक्स चॅनल्स आपण घेऊ शकतो GSM सिस्टीमकडून. ईच फ्रिक्वेन्सी बँड इज 200 kHz वाईड. तर हा जो बँड आहे 25 MHz, ओके, तर हा एक 225 MHz बँड आहे. तर हा एक अपलिंक आहे आणि हा डाऊनलिंक आहे. तर ह्यामधून आपल्याला फ्रिक्वेन्सी बँड, एक जो फ्रिक्वेन्सी बँड मिळणार आहे जेव्हा चॅनल अलोकेट करतो आपण तेव्हा, तर तो कितीचा असणार आहे, 200 kHz वाईड. तर अपलिंकमधून आणि डाऊनलिंकमधून आपल्याला किती चॅनल्स मिळणार आहेत, टोटल 124 चॅनल्स मिळणार आहेत. तर अपलिंकचे 124 आणि डाऊनलिंकचे 124. जेव्हा तुम्ही
200 किलोहर्ट्ज इंटू 124, ॲक्च्युली 125 असतात, पण जे काही 125, 0 to 124. मग 25th जो चॅनल आहे, जो अलोकेट केलेला चॅनल आहे, तर तो फ्युचर यूजसाठी रिझर्व केलेला असतो. ओके, तर तेव्हा जे तुम्ही कॅल्क्युलेट करता 200 किलोहर्ट्ज इंटू 124, तर तुम्हाला बरोबर 25 मेगाहर्ट्ज हा आन्सर मिळतो. नेक्स्ट आहे GSM फ्रिक्वेन्सी बँड अलोकेशन. तर आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे जे काही 25 मेगाहर्ट्झचे दोन बँड्स आहेत, तर त्याचा एक फ्रिक्वेन्सी डिव्हिजन केली जाते. तर फ्रिक्वेन्सी डिव्हिजन केल्यानंतर दोन आपल्याला बँड्स मिळतात, एक आहे अपलिंक आणि दुसरा आहे डाउनलिंक. तर हे जे दोन 25 मेगाहर्ट्झचे बँड्स आहेत, दोन 25 मेगाहर्ट्झच्या बँडला टाइम डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस यूज करून त्याचे चॅनलमध्ये डिवाईड केले जाते. तर GSM-मध्ये जे मल्टिपल ॲक्सेस टेक्निक्स आहेत, तर ते एक नसून दोन यूज करणार आहेत आपण. कुठले कुठले? फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग आणि टाइम डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस. ओके सर, असे दोन टाईपमध्ये आपण यूज करणार आहे. सो फ्रिक्वेन्सी डिवाईड करताना आपल्याला दोन बँड्स मिळाले आणि टाइम डिव्हिजन करताना आपल्याला 124 चॅनल्स मिळालेले आहेत. तर ते आपण कसे बघूयात. तर हा जो डायग्राम दाखवलेला आहे, ओके, तर ह्या डायग्राममध्ये तुम्हाला काय दिसत आहे? TDM फ्रेम दिसत आहे, राईट? TDM फ्रेम दिसत आहे. आणि हा जो आहे बेस टू मोबाईल, बेस टू मोबाईल म्हणजे काय? हा रिव्हर्स आहे का फॉरवर्ड आहे? बेस टू मोबाईल म्हणजे हा काय आहे? फॉरवर्ड लिंक, ह्याला आपण डाऊन लिंक असं म्हणणार आहे. तर इथे लिहून घेऊयात आपण तोपर्यंत समजण्यासाठी. हा काय आहे? डाऊन लिंक आहे. आणि मोबाईल टू बेस म्हणजे हा काय आहे? अपलिंक आहे, ह्याला आपण रिव्हर्स लिंक असेही म्हणतो. तर हे जे दोन, आता हे 25 मेगाहर्ट्झचा असेल आणि हा एक 25 मेगाहर्ट्झचा असेल. तर 25 मेगाहर्ट्झला 200 किलोहर्ट्झ असं एक चॅनल, असे टोटल किती? 124 चॅनल्स आपण टाइम डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेसमध्ये डिवाईड केलेले आहेत. तर हे जे 124 चॅनल्स आहेत, तर ह्याचा एक TDM फ्रेम बनलेला आहे. तर त्या TDM फ्रेममधूनच आपण जे सिग्नल्स आहेत, तर ते यूजरपर्यंत पाठवणार आहे. तर त्या फ्रेममध्येच यूजरचा जो डेटा आहे तो असणार आहे. म्हणजे जेव्हा एखादा ट्रॅफिक आपल्याला हँडल करायचा असेल, ट्रॅफिक इन द सेन्स काय करतो, सपोज तुम्ही फोन लावलेला आहे, तुमच्याकडे GSM फोन असेल, म्हणजे 2G फोन, 2G, 3G, 4G, व्हॉटेवर. तर जेव्हा आपण GSM मोबाईल थ्रू फोन लावणार आहे, तर फोन लावलो इन द सेन्स तुमचा हा एक ट्रॅफिक असेल, म्हणजे व्हॉइस इथं आपण यूज करणार आहे. डेटा म्हणजे काय असणार आहे? तो ट्रॅफिक नसणार आहे. तर जेव्हा आपण फोन लावणार आहे, तर तो जो सिग्नल आहे, तुम्ही काय करता? कॉल करता. मग तिथे एखादं चॅनल, एखादी फ्रिक्वेन्सी द्यावं लागेल ना, तेव्हाच तुम्ही कनेक्ट होऊ शकता. त्या सिग्नल्स थ्रू, त्या फ्रिक्वेन्सी थ्रू तुमचा जो कम्युनिकेशन आहे तो होणार आहे. वायरलेस आहे म्हणजे काय? तो फ्रिक्वेन्सी थ्रूच कम्युनिकेट करतो. म्हणजे ती फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय? तर हा एक TDMA फ्रेममधला एक बीट असेल, एक डेटा फ्रेम असेल. ओके, तर हे काय आहे, कसे आहे, ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूयात. तर त्याआधी आपण एक पॉईंट समजून घेऊयात इथे. तर हे जे 124 चॅनल्स आहेत, ओके, 124 जे चॅनल्स आहेत, तर ते कसे डिवाईड झालेत बघा. 0.2 मेगाहर्ट्झ म्हणजेच काय? 200 किलोहर्ट्झ. तर इथे तुम्हाला काहीतरी वेगळं वाटतं, बरोबर आहे? हा जो चॅनल आहे कुठून स्टार्ट झालेला आहे? 935.2 to 959.8 मेगाहर्ट्झ. तर ॲक्च्युली जो GSM-चे बँड आहेत, तर ते राऊंड फिगर 935 to 960 नसून, तर ते 935.2 to 959.8. तर जेव्हा तुम्ही ह्याचा ॲडिशन करता, सॉरी, किंवा सबस्ट्रॅक्शन करता, तेव्हा तुम्हाला 25 मेगाहर्ट्झचाच बँड मिळणार आहे. तुम्ही असे फ्रॅक्शनमध्येही लिहू शकता, किंवा तुम्ही 935 to 960 असेही लिहू शकता, नो प्रॉब्लम. ओके, नेक्स्ट बीट बघूयात आपण. बरं, हा जो आहे तो डाउनलिंकसाठी सेम चॅनलचा जो डिव्हिजन आहे, हे
अलोकेशन आहे ते ह्याच्यामध्येही केलेले आहे. जसं आपण डाउनलिंकमध्ये 124 चॅनलचं अलोकेशन करतो, त्याचप्रमाणे अपलिंकसाठी सुद्धा 124 चॅनलचं आपल्याला अलोकेशन करायचं आहे. तर बघूया हे TDMA फ्रेम काय आहे. ओके, त्या TDMA फ्रेमचा स्ट्रक्चर कसा आहे हा नेक्स्ट स्लाईडमध्ये बघा. हा आहे GSM TDM स्ट्रक्चर. तर GSM TDM स्ट्रक्चर जो आहे, तर त्याच्यामध्ये काही फ्रेम्स आहेत. तर तो स्टार्ट होतो कुठून? हायपर फ्रेम. हायपर फ्रेममध्ये काय असतात? एक हिरार्की आहे ह्याच्यामध्ये. तर फर्स्ट एकदम टॉपला हायपर फ्रेम असते, त्याच्यानंतर सुपर फ्रेम असते, त्याच्यानंतर मल्टी फ्रेम असते, आणि त्याच्यानंतर TDM फ्रेम असते. ओके, तर ही एक हिरार्की आहे. तर त्याच्यामध्ये डिफरंट जे काही आहेत बीट्स आहेत, तर ते काही टाईम त्या टाईमनुसार ते सेंड केले जातात. तर हायपर फ्रेममध्ये सुपर फ्रेम असतो आणि सुपर फ्रेममध्ये मल्टी फ्रेम असतात. तर हे जे मल्टी फ्रेम आहे 0 to 24 म्हणजे 25 आणि अजून एक आहे हा जो इथे दिसतो आहे, तर हा काय आहे? रिझर्व्ड फॉर फ्युचर यूज. तर टोटल किती झाले? 26. 0 to 25 म्हणजे 26. 26 बीटचा हा एक मल्टी फ्रेम असतो. तर त्या मल्टी फ्रेमनी एक सुपर फ्रेम बनलेला असतो. आणि हा एक जे आहे इथे एक दाखवलेला आहे बघा, हा जो फ्रेम आहे, तर ह्याला आपण बीटसुद्धा म्हणू शकतो. तर हा जो बीट आहे, फक्त एक बीट म्हणजे किती आहे? हा 8-बीटचा TDM मल्टी फ्रेम आहे. असे टोटल 26 TDMA फ्रेम मिळून एक मल्टी फ्रेम तयार होणार आहे. काय म्हणलंय मी? एक जो TDMA फ्रेम आहे, असे टोटल 26 फ्रेम मिळून एक मल्टी फ्रेम बनलेला आहे. आणि मल्टी फ्रेमची टाईम काय आहे? इट इज अ 120 मिलीसेकंड्स. आणि ते त्याच्यामध्ये किती बिट्स असतील? 32,500 हे जे टोटल बीट्स आहेत ते एका मल्टी फ्रेममध्ये असणार आहेत. मग त्याच्यानंतर एका मल्टी फ्रेममधला एक बीट जेव्हा मी घेणार आहे, तर तेव्हा एक TDMA फ्रेम बनणार आहे. आणि तो TDMA फ्रेममध्ये 1250 बीट्स असतील. 1250 बीटचा हा TDMA फ्रेम असेल. आणि तो किती मिलीसेकंडला सेंड करणार आहे? 4.615 मिलीसेकंडला आपण सेंड करणार आहे. तर हे जे 8-बीटचा एक मल्टी फ्रेम TDMA फ्रेम आहे, तर त्या 8-बीटमधला जो फर्स्ट बीट आहे किंवा कुठलाही एक बीट घेतलात, तर त्याच्यामध्ये एक डेटा फ्रेम मिळतो आपल्याला. तर हा जो डेटा फ्रेम आहे, ॲक्च्युली युजरचा इन्फॉर्मेशन असेल त्याच्यामध्ये. तर हा युजरचा डेटा फ्रेम जो आहे, तर तो टोटल किती आहे? 148-बीटचा डेटा फ्रेम आहे. आणि त्यासाठी किती सेकंड किंवा किती टाईम दिलेला आहे? 547 मायक्रोसेकंड्स हा टाईम त्याला दिलेला आहे. तर ह्या प्रत्येक डेटा फ्रेममध्ये तर हे 148 बिट्स कसे डिवाइड झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये काय काय आहे? तर ह्याच्यामध्ये आहे स्टार्टिंगला 3 0 आहेत आणि एंडला 3 0s. तर तुम्हाला माहीत असेल कंट्रोलरमध्ये वगैरे तुम्ही बघितलेलं असेल, तर डेटा जो आहे स्टार्ट कुठे झालेला आहे आणि एंड कुठे झालेला आहे ह्यासाठी काही सिस्टीम असते. तर तिथे आपण 0 अपेंड करतो किंवा 0 ऑलरेडी असतात. तर जिथे 3 0s असतात तिथे आपला जो डेटा आहे तो स्टार्ट झाल्यासारखा आहे. आणि त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन नंतर जर पुन्हा 0 झाले असतील, तर तिथे काय झालेलं आहे? आपला जो डेटा आहे तर तिथं एंड झालेला आहे. आणि त्याच्यानंतर इथे हा जो लाईन दिसतो आहे, हा जो लाईन दिसतो आहे, तर तिथे 1-बीटचा गार्ड बँड आहे. काय आहे? इट इज अ गार्ड बँड. तर तो सेपरेशनसाठी लागत असतो. आणि 57-बीटचा इन्फॉर्मेशन दोन्ही साईडला आहे. तर इथे काय आहे? सिंक बीट आहे. तर तो कितीचा आहे? 26-बीटचा आहे. ओके, सिंक बीट हा कितीचा आहे? 26चा आहे. तर हा जो सिंक फील्ड आहे, तर हा काय करतो? सिंक्रोनाइज करतो. कोणाला? फ्रेम बाउंड्रीजना. तर इन्फॉर्मेशन दोन्ही साईडला आहे, तर त्याचे जे बाउंड्रीज आहेत, तर ते सिंक्रोनाइज करण्यासाठी आपण सिंक फील्ड यूज करणार आहे. ओके, तर त्याच्यानंतर जो हा TDMA फ्रेम आहे 8-बीटचा, तर त्या प्रत्येक 8-बीटमध्ये एक गार्ड बँड आहे. किती टाईमचा आहे तो?
किती बिटचं आहे, 8.25 बिट्स आहे, तर त्याच्यासाठी किती टाईम आहे, 30 मायक्रो सेकंड्स. ओके, तर हा जो एक डेटा फ्रेम आहे, किती एक जो डेटा फ्रेम आहे, हा जो एक डेटा फ्रेम आहे, तर आपण इथे काय करतो आहे, ॲट TDMA फ्रेम थर्ड स्लॉटला, राईट, थर्ड स्लॉटला जर माझा युजर हा फ्रिक्वेन्सी यूज करत असेल किंवा त्याचा जो इन्फॉर्मेशन आहे ह्या फ्रिक्वेन्सी थ्रू सेंड करत असेल, तर मला हा एक जो बीट आहे तर हा फक्त अपलिंगसाठी किंवा रिसिविंगसाठी हा दाखवलेला आहे. तर हा सेम, सपोज हा जर अपलिंगसाठी असेल किंवा काय म्हणतात आपण, रिव्हर्स लिंकसाठी जर असेल, तर सेम डेटा फ्रेम हा फॉरवर्ड लिंक म्हणजे डाउनलिंकसाठी सुद्धा असतो. तर म्हणजेच प्रॉपर डेटा रिसेप्शन आणि ट्रान्समिशन होतो. जर तुम्ही इथे थर्ड TDMA अपलिंकमध्ये थर्ड फ्रेम सिलेक्ट केलात आणि TDMA फ्रेम डाउनलिंकमध्ये जर फिफ्थ फ्रेम जर सिलेक्ट झालेला असेल, तर डेटाचा जो ट्रान्समिशन आहे तर तो मिसमॅच होतो. म्हणून प्रत्येक वेळी आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की डाउनलिंकमध्ये जी स्लॉट अलॉट केलेली आहे युजरला, अपलिंकमध्ये सुद्धा तीच स्लॉट अलॉट केली पाहिजे. सो दिस इज ऑल अबाउट द GSM TDM स्ट्रक्चर. ओके, तर काय काय बघितलेलं आहे आज आपण, ॲक्च्युली हा लास्ट व्हिडिओ लेक्चर आणि हा व्हिडिओ लेक्चरचा समरी आहे. तर लास्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण GSM आर्किटेक्चर बघितलेलं आहे, तर त्यामध्ये असलेले इम्पॉर्टंट सबसिस्टम्स बघितलेले आहेत आणि त्याचं वर्किंग फंक्शन काय आहे ते पण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये GSM रेडिओ सबसिस्टीम, तर GSM रेडिओ सबसिस्टीममध्ये काय काय आहे, पहिल्यांदा जो जे 2 25 MHz बँड आहेत, तर ते की त्याचं रेंज बघितलेलं आहे. तर काय काय रेंज आहे, पहिला जो आहे रिव्हर्स लिंकसाठी 892-815 MHz आणि फॉरवर्ड लिंकसाठी 935-960 MHz. ओके, दिस इज द रेडिओ सबसिस्टीम. आणि जे काही दोन बँड्स आहेत 25 MHz, तर त्याच्या चॅनलमध्ये फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिपल केलेलं आहे, तर त्याचे किती चॅनल्स आपल्याला मिळालेले आहेत, 124 चॅनल्स मिळाले आहेत, आणि प्रत्येक जो चॅनल आहे तो 200 KHz आहे. आणि असे टोटल आपण जर GSM सिस्टीम यूज करत असेल सेल्समध्ये, तर आपल्याला तो किती चॅनल्स देऊ शकतो, फुल डुप्लेक्सचे 200 चॅनल्स देऊ शकतो. त्याच्यानंतर बघितलं आहे GSM TDM स्ट्रक्चर. तर TDM स्ट्रक्चर काय आहे, तर ह्याच्यामध्ये काही फ्रेम्स आहेत. तर पहिल्यांदा हायपर फ्रेम, सुपर फ्रेम, मल्टी फ्रेम, त्याच्यानंतर TDM फ्रेम आणि डेटा फ्रेम. ॲक्च्युली डेटा फ्रेम म्हणजे काय आहे, तिथं युजरचा इन्फॉर्मेशन असतो. तर तो टोटल किती आहे, टोटल 148 बीट्सचा आहे आणि त्याच्यासाठी लागणारा टाईम किती आहे, 547 मायक्रोसेकंड्स. तर हे जे 148 बीट्स आहेत, तर ते कसे डिवाईड झालेले आहेत, तर पुन्हा एकदा आपण बॅक जाऊन एक डायग्राम बघूयात. तर हे जे 148 बीटचं डेटा फ्रेम आहे, तर त्याच्यामध्ये आहे टोटल 6 स्टार्ट आणि एंड बीट्स, झिरोज आहेत, 3 झिरोज, आणि त्याच्यानंतर 2 डेटा इन्फॉर्मेशन आहे, तो 57 बीट्सचा आहे, आणि एक सिंक आहे तर तो 26 बीट्सचा आहे, आणि 2 गार्ड बँड्स आहेत तर ते 1-1 बीटचे आहेत. तर तुम्ही ह्याचा ॲडिशन केला तर तुम्हाला 148 बीट्स हा आन्सर मिळेल. त्याच्यानंतर काय बघितलेलं आहे, तर हा जो डेटा फ्रेम आहे, तर तो TDMA एक बीटचा स्लॉट आहे. तर हे सेम बीट अपलिंकमध्ये जर असेल, तर सेम डाउनलिंकमध्ये सुद्धा असायला पाहिजे, ही आपण काळजी घेणार आहोत. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द TDM स्ट्रक्चर ऑफ GSM. आय होप दिस विल बी अंडरस्टँडेबल टू यू, अँड दिस इज द होम असाइनमेंट फॉर टुडेज अँड प्रिवियस लेक्चर. सो कम्प्लीट दिस असाइनमेंट अँड सेंड टू मी. थँक्यू.